Okay. Good morning, dear students. Slide visible आहे सगळ्यांना? Yes, sir. Good morning. So actually आज आहे ना तुमचं सेशन कॅन्सल होणार होता. आय वॉज नॉट फिलिंग वेल. नॉट फिलिंग वेल म्हणजे आताही मला सर्दी झालेली आहे खूप, है ना. मग तुमच्यासाठी मी आलोय स्पेशली. ठीक आहे. तर आजच्या लेक्चर मध्ये विल सी ग्लोबलायझेशन. ओके. युनिट नंबर 9 ग्लोबलायझेशन. So what is globalization is actually, है ना? We'll see what is globalization. Yeah. So tell me what according to you is globalization? Globalization म्हणजे काय? Yes, anybody want to elaborate what is globalization? कोणाला सांगायचं आहे का ग्लोबलायझेशन म्हणजे काय? बरं, ग्लोब म्हणजे काय? हा? ग्लोब म्हणजे वर्ल्ड. हा? Worldwide, ना? ग्लोबल म्हणजे वर्ल्ड वाईड. मी ग्लोब विचारला. ग्लोब बघितला नाही का तुम्ही कधी? आपल्या गोल असतो ग्लोब. पृथ्वीच्या आकाराचा ग्लोब असतो, मिनिएचर, राईट? त्याला ग्लोब म्हणतात. ग्लोबलायझेशन म्हणजे काय? व्हॉट इज ग्लोबलायझेशन? Globalization is to globalize the industries, cross-border trade and investment. ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरण. ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरण. एलपीजी बघितलंय ना आपण, मग तेव्हा सांगितलं होतं की ग्लोबलायझेशन म्हणजे काय. विसरून झालं तुम्ही सगळे. ग्लोबलायझेशन म्हणजे ग्लोबलाइज द इंडस्ट्री थ्रू क्रॉस बॉर्डर ट्रेड अँड इन्व्हेस्टमेंट. म्हणजे बघा, तुमचा जो उद्योग आणि व्यापार आहे ते क्रॉस बॉर्डर घेऊन जाणे. क्रॉस बॉर्डर इतर देशांमध्ये तुमच्या कंपनीचं प्रोडक्ट विकणे किंवा इतर राष्ट्रांमधल्या इन्व्हेस्टर्सनी तुमच्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणे किंवा तुम्ही इतर राष्ट्रांमधल्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणे, इतरांकडून म्हणजे इतर राष्ट्रांकडून माल आयात करणे किंवा आपल्याकडून माल निर्यात करणे, या सगळ्या प्रक्रियांना काय म्हणतात? ग्लोबलायझेशन म्हणतात. ठीक आहे. व्हेरी सिंपल, व्हेरी सिंपल. So driving forces for globalization nowadays are telecommunication and internet. Okay. ग्लोबलायझेशन ला चालना देणाऱ्या गोष्टी आजच्या तारखेत, आजच्या दिवशी आपण जर पाहिल्या तर त्या काय आहेत? टेलिकम्युनिकेशन अँड इंटरनेट. टेलिकम्युनिकेशन अँड इंटरनेट मुळे काय झालं आहे, ही जग खूप जवळ आलेलं आहे. पूर्वी आहे ना, म्हणजे अगदी तुम्हाला तुमच्या एखाद्या गावामध्ये राहणाऱ्या आजी आजोबांना किंवा नातेवाईकांना जर बोलायची इच्छा झाली तर ते फार शक्य नव्हतं त्या काळात. कारण त्या काळात दळणवळणाची यंत्रणा तितकी चांगली नव्हती. म्हणजे त्या काळात तुम्हाला तार करावा लागायचा, टेलिग्राम करावा लागायचा. टेलिग्राम म्हणजे आता जे टेलिग्राम ग्रुप आहे ते नव्हे, तो वेगळा टेलिग्राम असायचा, है ना. किंवा मग ते ट्रंक कॉल करायला लागायचा बाहेर करायचा असेल तर खूप साऱ्या गोष्टी, म्हणजे खूप अडथळे होते. पण आता काय झालंय, या मोबाईलमुळं सगळं जग तुमच्या बोटांवर आलेलं आहे. असं अगदी विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड्स यू कॅन रीच, म्हणजे या टोकापासून ते त्या टोकापर्यंत विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड मध्ये पोहोचता तुम्ही. तुमचा एखादा मित्र मैत्रीण समजा युके मध्ये असेल, युएस मध्ये असेल किंवा जर्मनीमध्ये असेल, फ्रान्समध्ये असेल, पोलंड मध्ये असेल, कुठेही असेल, तुम्ही विदिन फ्रॅक्शन ऑफ सेकंड इथे कॉल केला किंवा तो रिसिव्ह करतो, तुम्हाला तो दिसतो, बोलतो वगैरे, आहे की नाही. हे कशामुळे शक्य झालं? हे टेलिकम्युनिकेशन आणि इंटरनेटमुळे शक्य झालं. म्हणजे याचाच इम्पॅक्ट ग्लोबलायझेशन वरती झालेला दिसून येतो. ग्लोबलायझेशनला या गोष्टी चालना देणाऱ्या ठरल्या, है ना. म्हणजे उदाहरणार्थ बघायचं झालं, समजा एखादा क्लायंट आहे जो नेदरलँड मध्ये बसलेला आहे, है ना. त्याला ती डील फायनल करायची आहे. मग तुम्ही नेदरलँडला जाणार किंवा तो तुमचा क्लायंट भारतात येणार, याला सगळं किती वेळ जाईल ना. त्यापेक्षा तुम्ही एखादा अशी, आता आपण जसं झूम कॉन्फरन्स लावलेली आहे, अशी कॉन्फरन्स लावायची. तो तिथे बसलेला असेल, तुम्ही इथे बसलेले असाल, निगोशिएट करा, डील फायनल करा, संपला विषय.
या सगळ्या गोष्टींमुळे ग्लोबलायझेशनला चालना मिळाली दिसते. ऑपॉर्च्युनिटीज ऍज वेल एज कॉम्पिटिशन. ग्लोबलायझेशन मुळे काय झालेलं आहे? व्हॉट ग्लोबलायझेशन हॅज लेड टू. सर सॉरी टू डिस्टर्ब यू. पहिलीच स्लाइड दिसते, जरा दुसऱ्या स्लाइड वरती करा इंट्रोडक्शन. ओके, there is some issue. We'll stop this. Move forward. आता दिसते आहे? येस. हो सर. हा, आता मी चेंज करतो ती स्लाइड. आता दिसते आहे? झाली स्लाइड चेंज झाली? हो सर. येस सर. ओके. तर काय झालंय बघा, ग्लोबलायझेशन मुळे काय झालं? व्हॉट ग्लोबलायझेशन हॅज लेड टू. ग्लोबलायझेशन हॅज लेड टू इन्क्रीज्ड ऑपॉर्च्युनिटीज ऍज वेल एज कॉम्पिटिशन. ग्लोबलायझेशन मुळे संधी तर प्राप्त झाली, पण त्याचसोबत काय झालं आहे? कॉम्पिटिशन ही वाढलेलं आहे. संधी प्राप्त झाली म्हणजे आज तुम्ही समजा भारतामध्ये एक एक्स प्रोडक्ट बनवतात. आपण मागच्या उदाहरणामध्ये पाहिलं, टोमॅटो प्युरी बनवतो आपण, बरोबर आहे. आता टोमॅटो प्युरी आपल्याकडच्या काही भागांमध्ये टोमॅटो खूप चांगल्या पद्धतीने पिकतात, म्हणून मग आपल्याकडे मुबलक प्रमाणात टोमॅटोज आहेत. आपण त्याचं प्रोसेसिंग केलं, त्याची प्युरी बनवली. प्युरी बनवल्याच्या नंतर तुम्हाला जर मार्केट लिमिटेड असेल, म्हणजे भारतातलं ज्या ठिकाणी पिकतं तिथेच जर विकलं तर तुम्हाला कमी कस्टमर्स भेटतील ऑब्विसली. पण ते जर तुम्ही फॉरेन कंट्रीज मध्ये एक्सपोर्ट जर केलं, ऑपॉर्च्युनिटीज वाढल्या की नाही? ऑब्विसली वाढल्या. पण मग कॉम्पिटिशन हे वाढलं. कॉम्पिटिशन कसं वाढलं? तुम्ही म्हणाल कॉम्पिटिशन वाढण्याचा काय संबंध? आता बघा, अमेझॉन सारख्या कंपनीने काय केलं आहे? भारतातली कंपनी आपल्या कुठली आहे? ई कॉमर्स कंपनी कुठली आहे? फ्लिपकार्ट ही आपल्या भारतातली कंपनी आहे. फ्लिपकार्ट कंपनीला कॉम्पिटिटर कोण आहे? अमेझॉन ग्लोबल कंपनी आहे, बरोबर आहे. तिचं अस्तित्व जगभर आहे अगदी, बरोबर आहे. मग आता तिचं अस्तित्व जगभर असल्या कारणामुळे ती मोठी कंपनी आहे, तिचा टर्नओव्हर मोठा आहे, तिच्याकडे सगळ्या गोष्टी जास्त प्रमाणात मुबलक प्रमाणात उपलब्ध आहेत. कॉम्पिटिशन तिथं कॉम्पिटिशन तुम्हाला वाटलं की नाही? म्हणजे काय झालं, नंबर ऑफ प्लेयर्स जर जास्त असतील एका कुठल्याही गेम मध्ये, इन अ गेम नंबर ऑफ प्लेयर्स जर जास्त असतील तर तुमचे विन होण्याचे चान्सेस कमी होतात, आहे की नाही? समजा 2 लोकांमध्ये कॉम्पिटिशन असेल, ऑब्विसली दोघांपैकी एक जिंकणार आहे, ए किंवा बी. 100 लोकांमध्ये कॉम्पिटिशन आहे, 100 लोक म्हणजे 99 कॉम्पिटिटर्स वाढले तुमचे. मग ग्लोबलायझेशन मुळे ते झालेलं आहे. 99 नवीन प्लेयर्स मैदानात, म्हणून मग तुम्हाला कॉम्पिटिशनला फेस करावं लागत आहे. दोन्ही गोष्टी झाल्या, म्हणजे कॉम्पिटिशन ऍज वेल एज ऑपॉर्च्युनिटीज ही क्रिएट झाल्या. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन अँड वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम, आपण WTO पुढे बघणारच आहोत सविस्तर. पण व्हॉट इज वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन इज सगळ्यांना माहिती आहे. व्हॉट इज वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन? आय गेस प्रत्येकाने हे नाव आयुष्यात एखाद वेळेस तरी किमान ऐकलं असेल. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन एक असं ऑर्गनायझेशन आहे जे जागतिक ट्रेड जो आहे, इंटरनॅशनल ट्रेड जो आहे, त्याच्या संबंधीचे जे काही निगोशिएशन्स असतात, ते निगोशिएशन्स या वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनच्या माध्यमातून होतात. याच्या मेंबर कंट्रीज जेव्हा तुमच्या सिलेबसच्या नुसार 144 होते, आता ते 144 आहे, 164 आहे, राईट. त्या मेंबर कंट्रीज काय होतात की सगळ्या मेंबर कंट्रीज एकत्र येऊन एक कॉमन नॉर्म्स क्रिएट करतात की काय म्हणूया त्याला, सेल्स टॅक्स इतका असावा, किंवा काय म्हणूया एक्साइज ड्युटी इतकी असावी, किंवा इन्शुरन्स त्याच्यावरती इतका असावा. असे जे नॉर्म्स आहेत है ना, फॉरेन ट्रेड साठी, म्हणजे इम्पोर्ट असेल किंवा एक्सपोर्ट असेल, असे नॉर्म्स तयार करतात आणि मग सगळे त्या नॉर्म्सला स्टिकअप राहतात. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशनचं काय काम आहे? या सगळ्या मंडळींमध्ये समन्वय साधे. Someone has to be there, right? I am your program coordinator. Okay, so what I am doing, I am looking after my syllabus, my curricula as well,
As well, I am looking after the other people that they have to complete their curriculum well in advance, or else I am coordinating to organize your counseling sessions. Okay, so I am a coordinator, right? Similarly, the World Trade Organization is a coordinator between the member nations for carrying out the foreign trade. Okay, and what is World Economic Forum then? World Economic Forum is a say forum which looks after the world economic trades. आता वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन वेगळं आहे, वर्ल्ड इकॉनॉमिक फॉरम वेगळं आहे. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन इज अ से आपण त्याला काय म्हणूया, गव्हर्नमेंटल ऑर्गनायझेशन. आता गव्हर्नमेंटल म्हणजे काय, भारताचा गव्हर्नमेंट किंवा युएसचं गव्हर्नमेंट नव्हे, बट इट इज रेकग्नाइज्ड बॉडी. whereas वर्ल्ड इकॉनॉमिक फोरम इज नॉट अ रेकग्नाइज्ड बॉडी स्टील, म्हणजे इट इज अ प्रायव्हेट प्लेयर विल से. बट what does it do is, हा, it governs the trade cross borders among these member nations. Okay, so anti-globalization groups. Then पुढे काय झालं, ग्लोबलायझेशनच्या अगेन्स्ट काही ग्रुप्स तयार झाली. आता वाय दिस अँटी ग्लोबलायझेशन ग्रुप्स केम इन टू पिक्चर इज दॅट ग्लोबलायझेशन मुळे वी नो की वी हॅव द इन्क्रीज ऑपॉर्च्युनिटीज वेल एज दी कॉम्पिटिशन वेल. पण ग्लोबलायझेशन मुळे निसर्गाची हानी होताना दिसून येते, हे आपल्याला माहिती. जस्ट अ मिनिट. हॅलो, 12 वाजेपर्यंत द्या ना. अँटी ग्लोबलायझेशन ग्रुप्स क्रिएट झाले, कारण या अँटी ग्लोबलायझेशन ग्रुप्सचं म्हणणं असं आहे की ग्लोबलायझेशन मुळे एकतर निसर्गाची हानी, नॅचरल रिसोर्सेसचं डिप्लिशन होत आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. बरोबर आहे. अदर देन दॅट, लोकल इंडस्ट्रीज ज्या आहेत किंवा लोकल प्लेयर्स जे आहेत त्यांना संधी मिळत नाही, असं या अँटी ग्लोबलायझेशन ग्रुपचं म्हणणं आहे. ठीक आहे. बघा, कुठलीही एक बाजू, कुठलंही एक धोरण असेल किंवा कुठलाही एक गोष्ट ज्या मार्केटमध्ये येते, जसं आपण उदाहरण घेऊया तुमच्या डिमॉनिटायझेशनचं. डिमॉनिटायझेशनला सपोर्ट करणारी लोक होती, विरोध करणारी लोक होती. बरोबर आहे. बट रेशनलिझम असलं पाहिजे त्याच्यामध्ये, सपोर्ट करताना किंवा ऑपोज करताना. राईट. I don't know how many of you people were against demonetization, or how many of you people were in favor of demonetization. But as per me, मला तुम्ही विचाराल तर my rational thinking was that demonetization was like कुछ कमी ठरलं. डिमॉनिटायझेशन मुळे जो गोल आपल्याला साध्य करायचा होता तो काही साध्य होताना आपल्याला दिसला नाही. सिमिलरली ग्लोबलायझेशनच्या बाबतीतही लोकांचं असं मत असू शकतं. बरोबर आहे. माझ्यासारखे लोक असतील, म्हणजे मी जसं डिमॉनिटायझेशनच्या बाबतीत स्टँड घेतला की डिमॉनिटायझेशन हे कुछ कमी ठरलं, तसं ग्लोबलायझेशनच्या बाबतीत जे अँटी ग्लोबलायझेशन ग्रुप्स आहेत त्यांचं असं म्हणणं असं आहे की ग्लोबलायझेशन मुळे काय होतं, निसर्गाचा ऱ्हास होतो आणि लोकलाइट्सना संधी उपलब्ध होत नाही, असं त्या अँटी ग्लोबलायझेशन ग्रुप्सचं म्हणणं आहे. तर तुमचं काय म्हणणं आहे? ग्लोबलायझेशन फेवरेबल आहे की अनफेवरेबल आहे? व्हॉट डू यू पीपल थिंक? सांगा. बघा, एक अनफेवरेबल आहे. अनफेवरेबल आहे. गणेशजीचं म्हणणं आहे अनफेवरेबल आहे. एनीबडी एल्स वॉन्ट टू से? बिकॉज व्हॉट आय एम सेइंग इज, जोपर्यंत ते समजून घेणार नाही, उमजून घेणार नाही, तुम्ही त्याच्यामध्ये यू पीपल हॅव टू इन्व्हॉल्व युअर सेल्फ इन दॅट. तुम्ही फक्त वन वे कम्युनिकेशन जर राहणार असेल, म्हणजे मी सांगणार आहे तुम्ही ऐकणार आहात, याच्याने तुम्हाला समजणार नाही, कधीच कधीच समजणार नाही. जोपर्यंत ते, बघा, जसं तुम्हाला समजतं तसं मी काय म्हणतो आहे, ग्लोबलायझेशन म्हणजे जागतिकीकरण. त्याच्याबद्दल काहीतरी तुमच्या डोक्यात चालू असेल की नाही? मी तुम्हाला एक क्वेश्चन केला आहे की अँटी ग्लोबलायझेशन ग्लोबलायझेशन हे वाईट की चांगलं? काहीतरी मत असेल की नाही, की काहीच नाही? असं तर नसेल. असं येस अँड नो बोथ कसं काय?
For example, disadvantage has to be jotted down, and then percentage of local competition has to be included. For example, the Gujarat Electricity Board, whenever they float the tender, their mandate is 40% quantity always go to the local manufacturer, and rest 60% is exposed to any global player. So if that balance is there, then that is the reason I said yes. See, Sai, there are like norms set down by the WTO and this GATT and WTO. Okay, but what I am asking to you is, according to you, tell me whether globalization is favorable or not favorable. Favorable. So he is in favor of globalization. How many of you people are in favor of globalization? Those who are present online can also add their views, because see, काय होतं, वन वे कम्युनिकेशन. थँक यू सर, गुड मॉर्निंग. येस सर, गुड मॉर्निंग. फेवरेबल आहे बिकॉज डिफरंट क्वालिटी अँड डिफरंट टाइपचे प्रोडक्ट ऑल्सो अवेलेबल होतात. गुड, वी कॅन सोल्ड और परचेस प्रोडक्ट ऑल अराउंड द वर्ल्ड. ओके, फेवरेबल. ओके, फेवरेबल. सो असं काहीतरी मत असायला पाहिजे की नाही तुमचं? बाकीच्यांचं काहीच मत नाहीये का? येस गणेश, व्हॉट यू वॉन्ट टू से? तर ऍक्च्युली ऍज पर लुकआउट ऑफ द ट्रेडच्या हिशोबाने जर बघायला गेलो ना आपण, तर आपण फेवरेबल आहोत. कारण कसं आहे, आपल्याला ओपन मार्केट पाहिजे. आपला जर व्यवसाय वाढवायचा असेल तर आपल्याला ओपन मार्केटमध्ये आपला प्रोडक्ट विकता आलं पाहिजे. पण त्यासाठी आपलं परत कॉम्पिटिशन पण निर्माण होतं. तर त्या कॉम्पिटिशनसाठी पहिली आपली चेकलिस्ट अवेलेबल पाहिजे, की आपण कोणत्या प्रकारे काय करायचं, काय नाही करायचं. बघा, आता तुमच्या दोन्ही मुद्दे जे आहेत, म्हणजे साईचा असेल किंवा गणेशचा असेल, मी त्या दोन्ही मुद्द्यांना थोडं इलॅबोरेट करून सांगतो. फेवरेबल, तुम्ही आता बरेच लोक फेवरेबल म्हणताय, है ना? आपण नाशिकचं उदाहरण घेऊया. नाशिकमध्ये कांदा खूप मुबलक प्रमाणात विकतो, है ना? पण नाशिकच्या ग्राहकाला आजच्या डेटमध्ये कांदा काय भावाने मिळतो? 100 रुपये किलो. आता थोडा कमी झाला आहे ना? हा ग्लोबलायझेशनचा इम्पॅक्ट आहे. एक्सपोर्ट जर तुम्ही केला तर ऑब्व्हियसली लोकल मध्ये कमी प्रोडक्ट अवेलेबल होईल, आणि लोकलाइटलाच ते एकदम म्हणजे खूप जास्त किमतीने विकत घ्यावं लागेल की नाही? हा ड्रॉबॅक आहे ग्लोबलायझेशनचा. बर, मग त्याच्यासाठी तुम्ही दोघांनी जे सांगितलं आहे ते अगदी बरोबर आहे. समजा आपल्याकडे एक 100 क्विंटल कांदा रोज मार्केटमध्ये जर येत असेल, तर त्यातला तुमच्या म्हणण्यानुसार, साईच्या म्हणण्यानुसार 40 क्विंटल कांदा हा इथे ठेवला पाहिजे, 60 क्विंटल कांदा हा ग्लोबली वितरित केला पाहिजे. बरोबर ना साई? हा, गणेशजीचं पण तेच म्हणणं आहे की तुम्ही ठरवा की आपण किती एक्सपोर्ट केला पाहिजे आणि किती ठेवला पाहिजे. राईट, माझंही तेच म्हणणं आहे की ग्लोबलायझेशन मुळे ह्या ज्या असं अनसर्टेनिटीज होतात की नाही, त्या अनसर्टेनिटीज टाळल्या पाहिजे. बिकॉज आता इथेनॉल प्रोडक्शन वरती गव्हर्नमेंटनी बॅन आणला होता, सेंट्रल गव्हर्नमेंटनी, तो आता उठवला आहे. इथेनॉल असं तसं पाहिलं तर इथेनॉल प्रोडक्शन हे आपल्यासाठी बेनिफिशियल पण आहे आणि बेनिफिशियल नाहीये पण. का? कारण त्याच्यात इथेनॉल प्रोडक्शन मध्ये तुम्हाला सुक्रोजचा वापर करावा लागतो. टेबल शुगर तुमची जी असते, जास्ती प्रमाणात तुम्ही साखर जर इथेनॉल प्रोडक्शन मध्ये वापरणार असाल तर तुम्हाला उद्या टेबल शुगरच मिळणार नाही. हे बॅलन्स केलं पाहिजे की नाही कुठेतरी? बरं, मग आता इथेनॉल प्रोडक्शन हे काही आता ग्लोबलायझेशनचा पार्ट नाही, तो इंटरनल पार्ट आहे आपला. पण कांद्याचा जो पार्ट आहे तो ग्लोबलायझेशनचा आहे, आणि त्याच्यावरती बंदी उठवा असं शेतकऱ्यांचं म्हणणं किंवा व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. बरं, ठीक आहे, बंदी उठवली तर काय होईल? परत तोच सिनारिओ क्रिएट होईल की नाही? आपल्या इथे इतक्या मुबलक प्रमाणात पिकत असताना आपण ते 100-150 रुपये किलो प्रमाणे घ्यायचं, आणि बाहेर जिथे आपण एक्सपोर्ट करतो आहे तिथे 25-30 रुपये प्रमाणे विकायचं. म्हणजे हे दिस इज अनफेअर, राईट? मग ग्लोबलायझेशनचे फायदे जर बघायचे झाले तर आपण बघू. आता आपल्याकडे शेतकरी फार आत्महत्या करतात किंवा हे करतात, कारण त्यांचं उत्पन्न, लागवड आणि उत्पन्न मॅच करत नाही. लागवडीपेक्षा उत्पन्न कमी होतं. पण मग त्यांना जर हे समजा ग्लोबल मार्केट जर ओपन झालं, तसेच कांदे जर निर्यात करणार असतील तर त्यांना मुबलक प्रमाणात इन्कम मिळेल. बरोबर आहे की नाही? ही अपॉर्च्युनिटी क्रिएट झाली त्यांना. मग हे
कुठेतरी बॅलन्स ऑफ ट्रेड, बॅलन्स ऑफ पेमेंट नावाची गोष्ट आहे, ती पुढे तुमच्या सिलेबस मध्ये असणार आहे, ते आपण नंतर बघूया. बॅलन्स केलं पाहिजे की जेणेकरून कॉम्पिटिशन शुड बी फेअर अँड ऑपॉर्च्युनिटीज विल बी देअर. ओके, असं नको व्हायला पाहिजे की अनफेअर कॉम्पिटिशन चाललं आहे. अनफेअर कॉम्पिटिशन. आता अमेझॉनचं जर उदाहरण घ्यायचं झालं तर अमेझॉनला एक मोबाईल, समजा हा मोबाईल थोडी डिस्काउंटेड प्राइस मध्ये, म्हणजे तुम्ही हा मोबाईल जर घ्यायला गेलात कुठे से आपल्या लोकल बाजारात जर घ्यायला गेलात शॉपमध्ये, तर हा मोबाईल समजा 12,000 रुपयाला ते देणार असतील, तर हा अमेझॉन वरती तुम्हाला 11,500 11,000ला पण भेटतो. त्याचं काय कारण आहे? त्याचं कारण असं आहे की अमेझॉन काय करतं, अमेझॉन डायरेक्टली मॅन्युफॅक्चरर कडून परचेस करतो बल्कमध्ये. आता बल्कमध्ये परचेस करत असल्यामुळे त्यांना त्याच्यावरती भरपूर प्रमाणात डिस्काउंट भेटतो. ऑब्विसली तुम्ही जर समजा इव्हन साध्या भाजी मार्केटमध्ये जर गेला, त्याला पाव किलो विचारलं तर तो 10 रुपये सांगतो, अर्धा किलो विचारलं तर 15 रुपये सांगतो, 5 रुपये कमी करतो एकदम डायरेक्ट. का? बल्कमध्ये विकलं जात आहे ना, म्हणून त्या पद्धतीने त्याचा प्राइस कमी होतो. ग्लोबलायझेशनचाच हा इम्पॅक्ट आहे. मग त्याच्यामुळे काय होतंय, लोकल शॉपकीपर्स हे तर गेले ना, त्यांचे तर शॉप बंद करावे लागतील त्यांना उद्या, असं जर चाललं तर. पण तेही सस्टेन झाले पाहिजे ना, नाहीतर ते म्हणजे त्यांचं इन्कम जनरेशन कुठून होणार, लाईव्हलीहूड कुठून, त्यांना एम्प्लॉयमेंट जनरेशन कुठून होणार त्यांची, बरोबर आहे की नाही? म्हणून ठराविक प्रमाणात हे जे नॉर्म्स आहेत, जसं साईनी सांगितलं किंवा गणेशने सांगितलं, ते नॉर्म्स असले पाहिजे की इतका मार्केट शेअर तुमचा, इतका मार्केट शेअर लोकलाईटचा, वगैरे वगैरे असं. पण त्यातही लोकल मार्केटमध्ये लोक प्रिफर करतात घ्यायला. आपल्याकडे आणखी पण तो ट्रेंड आहे की जसे समजा रुरल एरिया मधली लोक जनरली ऑनलाईन प्रिफरन्स करत नाही, कारण त्यांना माहिती असतं की प्रोडक्ट ची क्वालिटी म्हणा, गुणवत्ता तपासता येत नाही. तपासता येते का? फक्त ते पिक्चर मध्ये दाखवतात की हे असं दिसेल किंवा तसं दिसेल, ऍक्च्युअल मध्ये प्रोडक्ट वेगळाही येऊ शकतो ना. असो. मेजरिंग ग्लोबलायझेशन. आता ग्लोबलायझेशन कशा पद्धतीने मेजर करायचं, राईट? कशा पद्धतीने मेजर करायचं? इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस ऍज अ प्रोपोर्शन ऑफ नॅशनल इन्कम. एखाद्या राष्ट्र ग्लोबलाइज झालं आहे हे आपण कशावरून ठरवणार? की त्याचे इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ऑफ गुड्स अँड सर्व्हिसेस. पूर्वी फक्त गुड्सच एक्सपोर्ट इम्पोर्ट व्हायचे, आता सर्व्हिसेस ही एक्सपोर्ट इम्पोर्ट होतात. आता सर्व्हिसेस कशा एक्सपोर्ट इम्पोर्ट होत असतील परत? एनी आयडियाज कशा एक्सपोर्ट इम्पोर्ट होतात? सर्व्हिसेस म्हणजे अशा गोष्टी ज्या इनटँजेबल असतात, यू कॅनॉट सी. ओके, अशा सर्व्हिसेस. रिसोर्स प्रोव्हाइडिंग जसे SCL आहे, TCS आहे. SCL, TCS वगैरे जे आहेत, तर हे काय करतात? हे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करतात, बरोबर आहे. BPOs, KPOs काय आहे? दीज आर दी पार्ट ऑफ युअर सर्व्हिसेस, राईट? मग हे आता एक्सपोर्ट इम्पोर्ट होतं, या सर्व्हिसेस आपण एक्सपोर्ट इम्पोर्ट होतो, राईट? आपल्याकडं इंटरनॅशनल BPOs असतात. इंटरनॅशनल BPO म्हणजे काय? यू आर प्रोव्हाइडिंग सर्व्हिसेस टू युअर क्लायंट्स समवेअर इन अदर कंट्री, राईट? पुण्यासारख्या, बँगलोर सारख्या, मुंबई सारख्या ठिकाणी हे KPOs, BPOs वगैरे असतात. इम्पोर्ट झाला गुड्स अँड सर्व्हिसेसचा, किंवा किती प्रमाणात एक्सपोर्ट झाला गुड्स अँड सर्व्हिसेसचा नॅशनल इन्कमच्या प्रोपोर्शन मध्ये, त्याच्यावरून आपण ग्लोबलायझेशन किती प्रमाणात झालं हे सांगू शकतो. ओके. मायग्रेशन ऑफ पीपल, इनवर्ड अँड आउटवर्ड मायग्रेशन. मायग्रेशन ऑफ पीपल आपल्याकडे आता म्हणजे तसं तो एक हे आहे, काय ट्रेंड आहे की आता तुमच्यापैकी मला माहित नाही, पण मेजॉरिटी ऑफ पीपल वॉन्ट टू सेटल अब्रॉड. तुमच्यापैकी किती जण अब्रॉड मध्ये सेटल होण्याची इच्छा ठेवतात?
अब्रॉड? नो. पण मेजॉरिटी ऑफ पीपल म्हणजे कोण? दोज हु आर इंटेलेक्च्युअल्स. आता इंटेलेक्च्युअल्स मध्ये कोण कोण येतं? प्रोफेशनल्स येतात, म्हणजे डॉक्टर असतील, चांगले इंजिनियर, IITs IIMs जो असतात. जी मुलं IIT IIM मधून पासआउट होत आहेत त्या मुलांना जर विचारलं की दादा रे तू इंडियामध्ये सेटल होण्याची तुझी इच्छा आहे की बाहेर जाणार, तर तो ऑब्विसली सांगतो मी बाहेर जाणार. वाय? बिकॉज त्याला बाहेर चांगला पे आणि चांगला पॅकेज मिळतो, चांगली लाईफस्टाईल चांगली मिळते त्याला तिथे. बघ, आपण मग आता भारतातले आहोत तर भारताची हे नाही करायला पाहिजे, पण हे तथ्य आहे, हे फॅक्ट आहे, याला कोणी डिनाय करू शकत नाही. US मधली लाईफ आणि इंडिया मधली लाईफ कम्पॅरेटिव्हली फार त्याच्यामध्ये तफावत आहे. लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड US ची खूप चांगली आहे, आपली त्या मानाने कमी आहे, राईट? पण मग ही सगळी लोक तिकडे जर मायग्रेट झाली तर आपल्या इंडियाची डेव्हलपमेंट होणार आहे का? होणार नाही. इंटेलेक्च्युअल सगळे आज US मधले जेवढे पण मोठे ऑर्गनायझेशन्स आहेत, राईट फ्रॉम ऍपल टू गुगल, सगळ्यांचे जे CEO आहेत किंवा COO आहेत हे सगळे इंडियन पीपल आहेत. म्हणजे US डेव्हलप्ड नेशन झाला त्याला आपण हे कारणीभूत आहोत. म्हणजे इंडियन इंटेलेक्च्युअल सगळे फॉरेन कंट्रीज मध्ये सेटल झाल्यामुळे त्या राष्ट्रांचं डेव्हलपमेंट झालं, आपलं नाही झालं. बरोबर आहे की नाही? हे जे मायग्रेशन आहे लोकांचं किती प्रमाणात झालं? किती प्रमाणात लोक तुमच्याकडे आली म्हणजे तुमची प्रगती झाली, तुमच्याकडून गेली म्हणजे अधोगती झाली, राईट? पण हे जे मायग्रेशन आहे, मायग्रेशन ऑफ पीपल इनवर्ड अँड आउटवर्ड, दॅट इज ऑल्सो say component which is responsible for measuring your globalization thing. Okay, capital inward, outward, direct investment, FDI and FII. कॅपिटल इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडे किती आलं किंवा तुम्ही किती केलं याच्यावरनं पण ग्लोबलायझेशनचं मेजरमेंट करता येतं. फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट अँड फायनान्शियल इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट, राईट? सॉरी, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट. आता हे FDI आणि FII काय आहे? फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट म्हणजे फॉरेन इन्व्हेस्टर्स जे आहेत ते डायरेक्टली तुमच्या इथल्या ज्या कंपनीज आहेत त्याच्या कॅपिटल मध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. त्याचं प्रोपोर्शन ठरलेलं आहे, राईट? त्या प्रोपोर्शन मध्ये ते इन्व्हेस्टमेंट करू शकतात. फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टमेंट जे आहे, फॉरेन इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर्स इन्व्हेस्ट इन टू सिक्युरिटीज, ओके, इन्स्ट्रुमेंट्स ऑफ फायनान्शियल इन्स्ट्रुमेंट मध्ये ते इन्व्हेस्ट करतात. मॅक्सिमम तुम्ही जर ट्रेडिंग करत असाल किंवा तुमच्याकडे डीमॅट अकाउंट जर असेल तर कधी ऑप्शन चेन ओपन करायचा. ऑप्शन चेन ओपन केल्याच्या नंतर तिथे FDI आणि FII चा डेटा तुम्हाला उपलब्ध असतो. म्हणजे इतक्या लोकांनी तिथे इन्व्हेस्टमेंट केलेली आहे दिसतं, फॉरेन इन्व्हेस्टमेंट. जर फॉरेन इन्व्हेस्टमेंट जास्त असेल तर आपलं मार्केट वर जातं, फॉरेन इन्व्हेस्टमेंट कमी असेल तर आपलं मार्केट खाली येतं. ओके, टेक्नॉलॉजी ट्रान्सफर इज ऑल्सो अ मीन्स फॉर मेजरिंग दी ग्लोबलायझेशन. हाऊ? की किती जास्ती प्रमाणात तुमची टेक्नॉलॉजी इतर कंपनीजने अडॉप्ट केली किंवा तुमच्याकडे कोणती टेक्नॉलॉजी तुम्ही इम्पोर्ट केली. ऑन दिस बेसिस ऑल्सो वी कॅन मेजर दी ग्लोबलायझेशन. ओके, आपल्याकडे म्हणण्यापेक्षा जापान किंवा या राष्ट्रांमध्ये जापान, जर्मनी, फ्रान्स, नेदरलँड यांच्याकडे खूप प्रगत तंत्रज्ञान आहे. चायना, राईट? आता त्यांचं तंत्रज्ञान आपल्याकडे आता आपण बघा, हे इयरफोन्स वगैरे किंवा असतात ते नाही, याचं मॅन्युफॅक्चरिंग आपल्याकडे फार प्रमाणात होत नाही. आपले इंडियन ब्रँड्स जरी असले तर ते काय करतात, बाहेरून प्रोडक्ट रॉ मटेरियल मागवतात. रॉ मटेरियल म्हणजे त्याचं इयरबड कुठून तरी मागवणार, ते वायर कुठून तरी मागवणार, त्याचा माईक कुठून तरी मागवणार, तो तुमचा पोर्ट असतो तो कुठून तरी मागवणार आणि याचं सगळ्यांचं असेंबल करणार. असेंबल करून आपण ते विकतो. आपल्याकडे ऍपल कंपनीचा मोबाईल आपल्याकडे इंडियन मेड नाहीयेत, तिकडनं आपण ते सगळं मागवतो, इथे असेंबल करतो आणि मेड इन इंडिया असं.
राईट. म्हणजे आपल्याकडे त्या टेक्नॉलॉजी आणखी डेव्हलप व्हायच्या आहेत, तर ती टेक्नॉलॉजी आपण त्यांच्याकडनं ट्रान्सफर जर झाली आपल्याकडे, आपली टेक्नॉलॉजी त्यांनी जर अडॉप्ट केली, on basis of this transfer of technology, we can measure the globalization. Okay. आता WTO डिटेल मध्ये बघूया. वर्ल्ड ट्रेड ऑर्गनायझेशन. कोण आहे, काय चाललंय? अनिरुद्ध पाटील. Okay. So what is WTO? WTO is World Trade Organization, and it deals with the rules of trade between nations. Okay. WTO काय करतं? ट्रेड रूल्स जे आहे, ओके, ट्रेड रूल्स जे आहेत त्या ट्रेड रूल्स सोबत डील करतं राष्ट्रांच्या मध्ये WTO. राईट. आता ट्रेड रूल्स म्हणजे बघा, आपण साईची एक कंपनी आहे, माझी एक कंपनी आहे, आमच्या दोघांमध्ये ट्रेडिंग होत आहे. ट्रेडिंग होत असताना आम्ही दोघं म्युच्युअली काही रूल्स तयार करतो, बरोबर आहे की नाही? आता हे रूल्स, आता आपण जे बघितलं 144 आणि 164 या राष्ट्रांमध्ये ते रूल्स फ्रेम झालेले आहे, बरोबर आहे. तर हे रूल्स फॉलो होत आहेत की नाही, किंवा या रूल्सचं व्हायोलेशन होत आहे का? त्या रूल्सचं व्हायोलेशन झालं तर मग त्याचं सेटलमेंट कसं करायचं, या सगळ्या गोष्टींच्या बाबतीत हु इज रेस्पॉन्सिबल, हु इज डीलिंग विथ दॅट रूल्स, तर WTO. ओके. समजा एखाद्याने एखादा रूल व्हायोलेट केला, तर त्याच्या ज्यांनी व्हायोलेट केलेला आहे त्याच्या अगेन्स्ट मध्ये जे काही करेक्टिव्ह मेजर्स घ्यायचे किंवा करेक्टिव्ह ऍक्शन घ्यायचे आहेत, हे कोण येणार? WTO घेणार. WTO त्यांना तसे निर्देश देणार. इट लिबरलाइज द ट्रेड प्रोव्हाइड It liberalizes the trade, provide a platform for governments to negotiate overseas trade agreements. It liberalizes the trade. ट्रेडचं लिबरलायझेशन करतं. लिबरलायझेशन म्हणजे काय? LPG खाऊजा. व्हॉट इज टू लिबरलाइज? लिबरलाइज म्हणजे काय? किती वेळा सांगितलं तरी तुम्ही नाही लक्षात ठेवत. काय व्हॉट इज लिबरलाइज? To give same opportunity. To give same opportunity. Did I say that? Liberalize the trade. What is liberalization? What is LPG? To liberalize is to expand. ट्रेडचं लिबरलायझेशन करणे, बरोबर आहे. ते मोठ्या प्रमाणात त्याला चालना देणे ट्रेडला. ओके. अँड प्रोव्हाइड अ प्लॅटफॉर्म फॉर गव्हर्नमेंट्स टू निगोशिएट ओव्हरसीज ट्रेड अग्रीमेंट्स. आणि गव्हर्नमेंटसाठी एक असा प्लॅटफॉर्म तयार करून देणे की जिथे ओव्हरसीज ट्रेड अग्रीमेंटच्या बाबतीत निगोशिएशन केलं जाईल. ओव्हरसीज ट्रेड अग्रीमेंट्स म्हणजे एका राष्ट्राचं दुसऱ्या राष्ट्रासोबतचं ट्रेड अग्रीमेंट जे आहे त्याच्या बाबतीतचं जे निगोशिएशन आहे ते निगोशिएशन करण्यासाठीचा जो प्लॅटफॉर्म आहे तो प्लॅटफॉर्म WTO प्रोव्हाइड करतो. In 1995, under the negotiations named Uruguay round, the WTO was replaced from the earlier known GATT 1948. WTO आणि GATT एकच आहे, ठीक आहे. WTOचं नाव पूर्वी जनरल अग्रीमेंट ऑन टॅरिफ्स अँड ट्रेड असं होतं, GATT. आणि GATT जे आहे ते 1948 मध्ये उदयास आलं होतं, राईट. त्यानंतर 1995 मध्ये
उरुग्वे राऊंड मध्ये है ना, उरुग्वे राऊंड जो आहे तो जवळजवळ 7.5 वर्ष चालला होता उरुग्वे राऊंड. त्या उरुग्वे राऊंडच्या नंतर म्हणजे 1986 ते 1994 असा तो चालला होता. तर 1986 ते 1994 पर्यंत चालल्याच्या नंतर 1995 मध्ये गॅट्सचं नाव बदलून WTO असं ठेवण्यात आलं. ठीक आहे. WTO is not only liberalizing overseas trade but also supporting maintain trade barriers. WTO फक्त ट्रेडचं लिबरलायझेशनच करत नाहीये, तर ट्रेड बॅरियर्स जे आहेत ते मेंटेन करण्यात मदत करत आहे. ट्रेड बॅरियर्स म्हणजे काय? प्रॉब्लेम्स काय म्हणजे प्रॉब्लेम येत असतील तर ते प्रॉब्लेम येत असतील तर ते दूर करण्यास मदत करत आहे. तर ओव्हरसीज ट्रेड बॅरियर्स काय काय असू शकतात सांगा बरं. व्हॉट आर द ट्रेड बॅरियर्स? ग्लोबलायझेशन इज फेवरेबल, ओपन ट्रेड, एक्सपान्शन, व्यापार येत असणार ते अडथळे. ओके, व्यापारात येत असणार अडथळे, राईट. ट्रेड बॅरियर्स म्हणजे काय? व्यापारात येत असणारे अडथळे. पण आता काय ट्रेड बॅरियर्स असू शकतात ओव्हरसीज मध्ये ते सांगा मला. आता मला इथून नाशिक मधून कांदा चायनाला एक्सपोर्ट करायचा आहे. काय ट्रेड बॅरियर्स असू शकतात? लँग्वेज बॅरियर असू शकतो. ओके, असू शकतो, पोटेन्शियल बॅरियर आहे. आणखी ट्रेड पॉलिसी तिकडची आणि आपली नाही, त्याच्यासाठी तर WTO आहेच ना. ट्रान्सपोर्ट बॅरियर असू शकतो. बरं, आणखी प्रोडक्टची क्वालिटी, टाइम. आणखी सांगा. थिंक. ऑनलाईन मंडळी काय म्हणताय? परमिशन इश्यू, ट्रान्सपोर्टेशन प्रॉब्लेम, गोडाऊन इश्यू, store the product, tax related rules, yes, storage, yes. Okay, so these are the possible barriers. Apart from that, trade barriers मध्ये मेजरली काय असतं की ते आपण याचं उदाहरण घेऊया. बीफचं उदाहरण घेऊया. आता हा ट्रेड बॅरियर असू शकतो. कसा? की जे हिंदू राष्ट्र जे आहे, हिंदू राष्ट्रांमध्ये बीफचं प्रोडक्शन म्हणजे स्लॉटरिंग ऑफ ॲनिमल्स किंवा त्याचं ट्रेडिंग याच्यावरती बॅन आहे. पण तिथे एखादी कंट्री जर बीफ एक्सपोर्ट करणार असेल तर दिस इज अ ट्रेड बॅरियर, राईट. दिस इज प्रोबॅबली अ ट्रेड बॅरियर. आणि तो ट्रेड बॅरियर WTO सपोर्ट करतं की ते ट्रेड बॅरियर मेंटेन झाला पाहिजे. कशा पद्धतीने? निगोशिएशन करून. ठीक आहे, मग तुम्हाला तिथे बीफ एक्सपोर्ट करता येणार नाही तर तुम्ही दुसरं काही प्रोडक्ट एक्सपोर्ट करा किंवा काय, अशा पद्धतीने जिथे समजा कसल्याही पद्धतीचा अडथळा निर्माण होत असेल, पण तो टॅक्सेसचा असेल, स्टोरेजचा असेल, ट्रान्सपोर्टेशनचा असेल, लँग्वेजचा असेल, कसलाही अडथळा येत असेल तर तो अडथळा दूर करण्यामध्ये WTO मदत करत असते, राईट. एक गोष्ट मी तुम्हाला सांगतो, थोडी अतिशयोक्ती वाटेल पण आहे ना, ते एक काय 3 इडियट्स पिक्चर बघितलाय सगळ्यांनी? बरोबर आहे. 3 इडियट्स पिक्चर मध्ये जो व्हायरस असतो, व्हायरस सांगतो की तो कोण, आमिर खान सोबत 2 असतात, त्यांचे नाव काय? राज आणि फरहान. ते राज आणि फरहानला असं म्हणतो की ये इन दोनों के ब्रेन्स बहुत ज्यादा कीमत में बिकेंगे क्योंकि ये अनयूज्ड ब्रेन्स है. सो डोंट मेक युअर ब्रेन्स अनयूज्ड, यूज दोज ब्रेन्स.
आय एम नॉट सेइंग दिस इन त्या पर्स्पेक्टिव्हने घेऊ नका, बट दिस इज अ फॅक्ट ऍक्च्युअली. विल आय एम जस्ट आपण थोडस वेगळं त्याच्यामध्ये डिस्कशन आणतो आहे, सॉरी फॉर दॅट. बट एक छोटस आणखी एक स्टोरी सांगतो मी तुम्हाला. आपले जे महान सायंटिस्ट आहेत, न्यूटन साहेब है ना, न्यूटन साहेबांकडे एक माझ्यासारखी व्यक्ती गेली आणि त्यांनी सांगितलं की न्यूटन साहेब, तुमच्याकडे किती नॉलेज आहे मला सांगा, आणि मला तुमच्यासारखं नॉलेजेबल व्हायचंय वगैरे. न्यूटन साहेबांनी सांगितलं की थांब, तू एक काम कर, तू आहे ना आपला जो समुद्र सपाटी असते बीच, त्या बीच वरती जा आणि तिथून छोट्यात छोटा वाळूचा कण शोधून घेऊन ये. मग हा माणूस गेला माझ्यासारखा बीच वरती. बीच वरती बघतोय तर काय अख्खा बीच सगळं त्या वाळूनी भरलेलं आहे ना, कम्प्लिटली. त्याच्यात छोट्यात छोटा कण शोधणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे ती. पण कसा बसा तो शोधून शोधून त्याला असं एकदम छोटासा कण सापडला, तो घेऊन गेला, न्यूटन साहेबांना दिला. त्याला सांगितलं सर हे आणलंय मी, आता मला सांगा तुमच्याकडे किती नॉलेज. त्यांनी सांगितलं ते जे तू समुद्र सपाटी पाहिली ना, त्याच्यावरती जी सँड पाहिली ना, वाळू, एवढं ज्ञान आहे अस्तित्वात. तू जे हातावर ठेवलं ना माझ्या, एवढं नॉलेज आहे माझं. बरोबर आहे की नाही? तसं आपण जनरली ब्रेनच्या 2% युटिलायझेशन करतो. 98% आपला ब्रेन आपण युटिलाइज करत नाही. हे फक्त तुम्हालाच लागू पडत नाही, मलाही लागू पडत. बरोबर आहे? हो. आपण जर समजा 2% आपण यूज करतोय आणि इतके सगळे मिरॅकल्स करतो आहे, ते जर जास्त टक्क्यात वाढवलं, 2% आपण 2% करत नाही, आपण त्याच्यापेक्षा कमी करतो. सायंटिस्ट लोक वगैरे 2% करतात, है ना. म्हणजे सांगण्याचा तात्पर्य हा आहे की आता तुमच्याकडे वेळ आहे. नाऊ यू पीपल हॅव द टाइम. आता वेळ आहे म्हणजे वेळ हा कधी कोणासाठी थांबत नाही. युटिलाइज दॅट थिंग यार. म्हणजे हे फक्त तुम्ही पासिंग साठी बघू नका. हे मी काय म्हणतो आहे, पहिल्या लेक्चर मध्ये तुम्हाला काय म्हटलंय की तुम्ही तुमच्या इंडस्ट्रीज इस्टॅब्लिश करा. यू पीपल आर बिझनेस मॅनेजर्स. थिंक समथिंग डिफरंट. लोकांपेक्षा काहीतरी वेगळं करा, राईट. याच्यासाठी मी प्रत्येक वेळेला जर एखादी गोष्ट विचारत असेल तर तुमच्याकडून तसे उत्तर आली पाहिजेत मला, हे मला एक्सपेक्टेड आहे, राईट. चला पुढे चला. ओके देन. The last and long-lasting GATT round was the Uruguay round, which lasted nearly for 7.5 years, that is 1986 to 1994, and led to the WTO creation. म्हणजे उरुग्वे राऊंड नावाचा एक राऊंड, निगोशिएशन राऊंड चालला होता गॅट मध्ये. या उरुग्वे राऊंड मध्ये तो 7.5 वर्षांपर्यंत चालला होता, 86 ते 94 पर्यंत. आणि त्याच्यानंतर मग ते गॅटचं रिनेम कशामध्ये झालं, WTO मध्ये झालं. ओके. तर ह्या उरुग्वे राऊंड मध्ये आता व्हॉट आय एम डुईंग इज आय एम टेलिंग यू, मी वरवरच्या गोष्टी सांगतो आहे तुम्हाला. तुम्ही डीप मध्ये असा का नाही विचार करत की उरुग्वे राऊंड काय असेल, मग त्याच्यात त्याचे आउटपुट काय होते किंवा काय, हे बघा ना तुम्ही. यू पीपल रीड दॅट. हे जेव्हा तुम्ही स्वतः जेव्हा कराल, कुठलीही गोष्ट काय असते, आपण स्वतः जर केली तर ती कधीच विसरत नाही. दुसऱ्याने किती समजावून सांगितली तरी ती तितक्यापुरती लक्षात येते, समजते वगैरे, ठीक आहे. पण स्वतः यू शुड बी सेल्फ मोटिवेटेड. आय एम युअर फॅसिलिटेटर. तुम्हाला एका ठिकाणी अडचण आली तर आय विल बी देअर. बट व्हॉट आय एक्सपेक्ट इज यू पीपल डू इट ऑन युअर ओन. आणि ओडीएलचा कॉन्सेप्टच मुळात तो आहे. बट स्टील ओके. पहिल्या लेक्चर मध्ये जर मी तुम्हाला म्हटलं होतं की मी तुमचा काउन्सिलर आहे, मग तुम्हाला मी फक्त इम्पॉर्टंट पॉइंट्स जे तुम्हाला समजले नाही तुम्ही मला विचारणार, मग मी तुम्हाला सांगणार. पण आपण ते सगळं बाजूला ठेवलंय. आपण कसे चाललोय, आपले ट्रेडिशनल क्लासरूम टीचिंग चालली आहे सगळी, बरोबर आहे की नाही. पण ठीक आहे, हे आपण करू, ट्रेडिशनल क्लासरूम टीचिंग करूच, पण तुम्ही यू पीपल इन्व्हॉल्व इन दॅट. थोडं डीप मध्ये जा त्याच्या. हे खूप इंटरेस्टिंग गोष्टी आहेत त्या सगळ्या.
दीज आर लाईक तुम्हाला खरंच जर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करायची असेल किंवा तुम्हाला हे बघा नुसते डिग्री घेणं कागद येतो डिग्री म्हणजे है ना. अशा डिग्र्याच्या कागदाच्या थप्प्या लावलं त्याला काहीच अर्थ नाही. तो नाहीतर तुम्ही म्हणाल सर आज काय म्हणजे पिढीचा लेक्चर चालू आहे का म्हणजे तो आपला काय ब्रुसली ला एकदा विचारलं की सर तुम्हाला कुठल्या गोष्टीची जास्त भीती वाटते. तो काय म्हणाला की एखाद्या व्यक्तीने 10,000 किक्स वेगवेगळ्या प्रयोग केले असतील तर त्याची मला भीती वाटत नाही. पण एखाद्या व्यक्तीने एकच किक 10,000 वेळेला जर प्रयत्न केलेला असेल म्हणजे सिमिलर किक त्याची मला भीती वाटते. कारण तो परफेक्ट आहे त्याच्यामध्ये 10,000 वेळेला एकच किक प्रॅक्टिस केली याचा अर्थ त्याची ती जर किक बसली तर ब्रुसली गॉन. स्वतःच एक काहीतरी तसं अस्तित्व निर्माण करा. राईट. चलो गॅट मेनली डील्ड विथ trade of goods, whereas WTO covers trade in services, traded inventions, creations and designs, intellectual properties, etc. गॅट जो होता तो गुड्सचं जे ट्रेड होता, गुड्स म्हणजे मालाची जी काय म्हणूया त्याला ट्रेडिंग व्यापार जो व्हायचा त्याच्या संबंधित जे काही गोष्टी होत्या त्या गॅट मध्ये कव्हर व्हायच्या. पण WTO मध्ये सर्व्हिसेस पण कव्हर झाल्या. सर्व्हिसेस म्हणजे आता आपण पाहिलं थोड्या वेळापूर्वी HCL TCS वगैरे. ट्रेडेड इन्व्हेन्शन्स, क्रिएशन्स अँड डिझाईन्स. राईट. काही इन्व्हेन्शन्स आहेत, काही क्रिएशन्स आहेत, काही डिझाईन्स आहेत. राईट. त्या इन्व्हेन्शन्स, क्रिएशन्स अँड डिझाईन्स सुद्धा WTO च्या अंडर कव्हर होताना आपल्याला दिसतात आहे. आता IAS पुण्यामध्ये एक आविष्कार नावाचा एक इव्हेंट असतो. त्या आविष्कार इव्हेंटला मी पार्टिसिपेंट म्हणून होतो. एक डिप्लोमाचा मुलगा, इलेक्ट्रॉनिक डिप्लोमाचा मुलगा होता. त्याने एक असं गॅजेट तयार केलं होतं की ते गॅजेट सेन्सॉरनी तुमच्या बॉडी सेन्सनी तो रिफ्लेक्ट व्हायचा. असा म्हणजे तुम्हाला आता समजा तो काय पॉइंटर जो असतो की नाही आपला तो पॉइंटर असा हाताने हे करायचा असतो की नाही, पण तो सेन्स करून बॉडीच्या कुठल्याही पार्ट वरती जर ठेवला तर तो ऑटोमॅटिकली सेन्स करून पुढे पॉइंटर तो दाखवायचा असं काहीतरी होतं. त्याला मला वाटतं एक आपल्या कंपनीने त्याला अप्रोच केला की त्याला सांगितलं की हे तुझं इन्व्हेन्शन मला तू दे, आपण तुला मग त्याच्यामध्ये रॉयल्टी देतो वगैरे. तर सांगण्याचं तात्पर्य असं आहे की काहीतरी नवीन गोष्ट, काहीतरी नवीन वस्तू ज्यावेळेला आपण तयार करतो तर त्याची इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट ही तुमची असते. मी एखादी गोष्ट जर तयार केली जी आतापर्यंत जगात कोणीच तयार केली नव्हती किंवा जी आहे त्या वस्तूला मॉडिफाय करून त्याच्यामध्ये काहीतरी ऍडिशनल ऍड ऑन केलेलं आहे तर त्याचे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स हे माझ्यासोबत असतात. आणि हे इंटेलेक्च्युअल प्रॉपर्टी राईट्स विकून मी ओव्हरसीज ट्रेडिंग करू शकतो. माझे ते राईट्स इतरांना समजा आता मी काय केलं आपण उदाहरण घेऊया. मी एक असं गॅजेट तयार केलं की ते गॅजेट काय करतं, तुमच्या डोक्यावरती ते गॅजेट जर लावलं असं समजा इथं तर तुम्ही किती हॅपी आहात किंवा किती दुःखी आहात हे डिटेक्ट करतं. असं गॅजेट मी तयार केलं समजा. तर ते गॅजेटचा वापर करून इतर राष्ट्र समजा ते गॅजेट वेगवेगळ्या पद्धतीने वापरू शकतात. त्याचे जर प्रॉपर्टी राईट्स मी बाहेर दिले तर ते तिथं प्रोडक्शन होईल, तिथून मला रॉयल्टी मिळेल वगैरे. अशा पद्धतीने ते ओव्हरसीज ट्रेडिंग त्या गॅजेटचं पण आपल्याला करता येतं. किंवा एका मुलींनी बँगलोरची ती मुलगी तिने एक असं इन्व्हेन्शन केलं की त्याच्यामध्ये तिने काय केलं, तिच्या घरी ऍक्च्युअली ती म्हणजे थोडीशी आपण काय म्हणूया इकॉनॉमिक तिचं कंडिशन तेवढं काही व्यवस्थित नव्हतं. तर तिला शिक्षण घ्यायची इच्छा होती पण तिला कपडे धुवायला लागायचे. मग ते कपडे धुण्यामध्ये तिचा जास्त वेळ जायचा आणि वाचायला तिला वेळ मिळायचा नाही. तिने एक इन्व्हेन्शन तयार केलं. तिने एक असा तो ड्रम घेतला, छोटा डबा पिप्प पाण्याचा राऊंड शेप मध्ये जो असतो है ना, त्याच्यामध्ये बॅफल्स क्रिएट केले. बॅफल्स म्हणजे
असे आपण पॅडल जो असतो ना, पॅडल एक खाली एक वर, तसे बॅफल क्रिएट केला मध्ये, एक मध्ये सेंट्रल रॉड लावला, त्याला तो बॅफल क्रिएट केला, आणि इकडे त्याला एक ते आपल्या सायकलची बायसायकलची चेन लावून इकडे एक पॅडल क्रिएट केला. मग ती अशी वाचत वाचत त्याला अशी पॅडल मारायची, आणि त्या बॅफल मध्ये ती कपडे अशी धुतली जायची. म्हणजे गरज ही सृजनतेची जननी आहे, राईट. अशा पद्धतीने तुम्ही पण इन्व्हेन्शन्स करा, त्याचा आणि याचा काही संबंध नाही, पण करा, राईट. थिंक आउट ऑफ द बॉक्स. ओके. आता तुम्ही म्हणाल सर आज काय सगळं वेगवेगळे लायसन्स, अलाउन्स फॉर इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट. ओके ओके. गॅट. What is GATT? General Agreement and Tariff Trades, right? Now, these came into force on 1st of Jan 1948, and it was applicable to all the nations, including the original contracting parties such as Belgium, France, Netherlands, and UK. Actually, GATT हे 1948 मध्ये 1 जानेवारीला अस्तित्वात आलं. कॉन्ट्रॅक्टिंग पार्टीज म्हणजे ज्यांनी ते सुरू केलं, बेल्जियम, फ्रान्स, नेदरलँड, युके सारख्या राष्ट्रांनी एकत्र येऊन गॅटची निर्मिती केली होती. त्यानंतर त्याच्यामध्ये इतर राष्ट्र जुडत गेली, राईट. गव्हर्नमेंट्स ऑफ कॉमनवेल्थ नेशन्स जे आहेत, हे ते कॉमनवेल्थ नेशन्स मधले काही नेशन्स आहेत, सगळेचे सगळे त्याच्यात काही टाकले नाही. तर कॉमनवेल्थ नेशन्स म्हणजे काय ते पहा, राईट. ऑफ Australia, the Kingdom of Belgium, the UK, United States of Brazil, Burma, Canada, Ceylon, Chile, China, Cuba, Czechoslovakia, France, India, Lebanon, Luxembourg, Netherlands, New Zealand, Norway, Pakistan, Southern Rhodesia, Syria, South Africa, the Great Britain, Northern Ireland, युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका वेर द पार्ट ऑफ दी गॅट. मी तर वेर हा शब्द का वापरलाय, कारण गॅट आता अस्तित्वात नाही, त्याचं रिनेम झालंय म्हणून त्याला वेर म्हटलंय. ते वॉश म्हटलं तरी चालणार तिथे. दीज आर दी मेंबर नेशन्स ऑफ दी कॉमनवेल्थ एज वेल एज दी गॅट, यू कॅन से, अँड दी WTO. आता आपल्याकडे G20 समिट झाली ना. So what is this GATT and WTO and all these things? G20 किंवा हे कॉमनवेल्थ नेशन, ही सगळी जे राष्ट्र आहेत, सगळी म्हणण्यापेक्षा ज्यांचं कॉमन थिंकिंग आहे, कॉमन प्लॅटफॉर्म क्रिएट करून तिथे ते सगळे राष्ट्र येतात आणि कुठल्या तरी एका, आता गॅट किंवा WTO हे ट्रेडच्या बाबतीत एकत्र आलेले आहेत. G20 वाली ते वेगळ्या एका ऑब्जेक्टिव्ह साठी एकत्र आलेले आहेत. कॉमनवेल्थ ऑफ नेशन्स ती वेगळ्या एका ऑब्जेक्टिव्ह साठी एकत्र आलेली आहे, राईट. आता ट्रेड अँड इकॉनॉमीसाठी स्पेशली गॅट अँड WTO. गॅट तर आता तो डिझॉल्व्ह झाला, WTO आहे. तर ती सगळी नेशन्स एकत्र येऊन एक कॉमन प्लॅटफॉर्म क्रिएट करून आता जे ट्रेड बॅरियर्स आहेत किंवा तुम्ही जे पॉइंट्स, मुद्दे तिथे उपस्थित केले, जसं टॅक्सेस असतील किंवा ट्रेड पॉलिसीज असतील वगैरे वगैरे, या सगळ्या ठरवण्यासाठी या सगळ्याचं एक कॉमन एक म्युच्युअल अंडरस्टँडिंग बिटवीन द मेंबर नेशन्स. कुठेतरी समजा निगोशिएशनचा पार्ट, निगोशिएशन, व्हॉट इज निगोशिएशन? निगोशिएशन सांगा, व्हॉट इज निगोशिएशन? काय असतं निगोशिएशन मध्ये? This is a process to arrive at a win-win situation. Win-win situation. So take an example ना, सिंपल एक्झाम्पल ऑफ निगोशिएशन. तुम्ही बाजारात जर गेला, भाजी मार्केट मध्ये जर गेलात, आता तुम्ही निगोशिएट करता की नाही माहिती नाही मला, पण मी करतो निगोशिएट ना. भाजीवाला म्हणतो की 15 रुपये पाव किलो, मी म्हणतो नाही 10 रुपयाला दे, तो म्हणतो नाही मी नाही देणार. किंवा मग चला ठीक आहे 15 रुपये पाव आहे तर 25 रुपयाला अर्धा किलो, असं त्याला ते निगोशिएशन म्हणतात. बार्गेनिंग, टू बार्गेन अँड कम टू अ विन विन सिच्युएशन. म्हणजे एक ठिकाणी दोघे एकत्र येतात, तो एक स्टेप अहेड येतो, हा एक स्टेप अहेड येतो, आणि मग ती विन विन सिच्युएशन क्रिएट होते, बरोबर आहे. दिस इज व्हॉट इज निगोशिएशन. सो ऑल दिस member nations of the WTO come together to negotiate the trade policies. Okay, he say
आपण काय म्हणूया, भारत जर कच्चं तेल आयात करणार असेल तर पर बॅरेल त्याला इतका कॉस्ट जर असेल तर त्याच्यावरती किती टॅक्स ठेवायचा, 10% ठेवायचा की 12% ठेवायचा. तर समजा इराक जर म्हणत असेल की नाही 15% ठेवायचा, भारत जर म्हणत असेल 8% ठेवायचा, तर कुठेतरी एक दोघांचा मध्य साधून 10% च्या रेंज मध्ये ते असलं पाहिजे. अशा पद्धतीने आपण ते टॅक्सेस त्याचे ठरवतो. राईट. Trade and economy should raise standard of living, ensure employment and grow income. Obviously, बघा, ट्रेड इंटरनॅशनल ट्रेडिंग असेल किंवा इंटरनल ट्रेडिंग, इंटरनॅशनलच्या बाबतीत पाहतोय आपण, इंटरनॅशनल ट्रेड शुड रेज दी स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग. लोकांचं स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग हे वाढलं पाहिजे, एम्प्लॉयमेंट जनरेट झाला पाहिजे आणि त्यांचं इन्कम ही वाढलं पाहिजे लोकांचं. बरोबर आहे की नाही? स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणजे काय? व्हॉट इज स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग? काय स्टँडर्ड ऑफ लिव्हिंग म्हणजे? राहणीमान. हा, मग राहणीमान काय? Buying capability, वेगवेगळे aspect आहेत buying capability. हो, खूप सारे ऍस्पेक्ट आहेत त्याच्यामध्ये. एक एक सांगा. Basic needs fulfill होणे, that is one thing. हम्म. One thing is buying capability वाढणे. हम्म. Another thing is luxurious life. Luxurious life. Luxurious life doesn't come under standard of living. Okay. The standard of living is to fulfill your basic needs in an efficient manner. Say, आता तुम्ही शूज घातलेले आहेत, मी शूज घातलेले आहेत, त्यांनी शूज घातलेले आहेत, बरोबर आहे. तुम्ही कुठले घातले? पुमाचे. हे पण पुमाचे आहे. तू कुठले घातले? लोफर आहे, बरोबर आहे. समोरची एखादी व्यक्ती जर समजा स्लीपर घातलेली असेल, तुमची लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड त्याच्यापेक्षा हाय आहे. राईट. लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड ही बेसिक नीड्स फुलफिल झाले पाहिजे एफिशियंट मॅनर मध्ये. समजा तुम्ही भाकरी खाताय, ज्वारीची भाकरी, आणि दुसरी व्यक्ती गव्हाची भाकरी खाती आहे, गव्हाची पोळी. हा, लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड मध्ये फरक आहे. राईट. गव्हाची पोळी खाणाऱ्याची लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड जास्त आहे ज्वारीची भाकरी खाणाऱ्यापेक्षा. म्हणजे लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड तुमचं वाढलं पाहिजे, म्हणजे ज्या बेसिक नीड्स आहेत त्या तर फुलफिल झाल्या पाहिजेत, पण त्यासोबत तुम्हाला तुमचं राहणीमान, ते जे राहणीमान उंचावलं पाहिजे. स्टेटस तुमचं, लक्झुरी नाही बरं का, लक्झुरी कम्स आफ्टरवर्ड्स. म्हणजे लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड वाढलं म्हणजे लक्झुरियस लाईफ जगतोय असं होत नाही. पण लक्झुरी हा पार्ट आहेच, पण तो पुढचा पार्ट आहे. राईट. बेसिक नीड्स आधी फुलफिल झाल्या पाहिजे, त्या पण व्यवस्थित पद्धतीने. अगदी म्हणजे प्रत्येकाला आपण काय म्हणूया की प्रत्येकाने पुमाचे बूट घातले पाहिजे असं काही नाही, पण प्रत्येकाला ऍटलीस्ट बूट घालायला भेटला पाहिजे. प्रत्येकाचा मुलगा मुलगी मुलं त्यांना चांगलं शिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना पक्क घर राहिलं पाहिजे. राईट. अशा पद्धतीने ते लिव्हिंग ऑफ स्टँडर्ड तिथं वाढलं पाहिजे. एम्प्लॉयमेंट तर सगळ्यांना माहिती आहे, रोजगार निर्मिती झाली पाहिजे आणि त्यांचा आय पण वाढला पाहिजे. इन्कम म्हणजे आय. इन्कम म्हणजे आय. आय म्हणजे मी. हिंदीवाला आहे. The resources of the world can be used to expand production by mutual agreements between nations on reduction of tariffs and trade and eliminate barriers to trade. Resources of the world can be used to expand the production. Yes. आता आपल्याकडे जे ना इकडे चंद्रपूर साईडला वगैरे लाईमस्टोन किंवा बॉक्साईट हे जे खनिज आहेत त्यांच्या खदानी आहेत, बरोबर आहे. आता हे जे लाईमस्टोन किंवा बॉक्साईट वगैरे आहे, हे समजा एखाद्या राष्ट्रामध्ये दुसऱ्या राष्ट्रामध्ये त्याची कमतरता असेल, पण लाईमस्टोन तर ते बेस प्रोडक्ट आहे, त्याच्यापासून दुसरे प्रोडक्ट बनतात लाईमस्टोन पासून. तर तिथे तुम्ही ते हे रिसोर्सेस वापरून प्रोडक्शन त्याचं वाढवू शकता, बरोबर आहे की नाही. इतर राष्ट्रांमध्ये त्याचं प्रोडक्शन वाढू शकता, किंवा इतर राष्ट्रांमध्ये कुठल्या
दुसरे कुठले समजा रिसोर्सेस मुबलक प्रमाणात अवेलेबल असतील तर ते आपल्या राष्ट्रांमध्ये आणून त्याचं तुम्ही इथे प्रोडक्शन वाढवू शकता. राईट. हे कसं वाढणार आहे? म्युच्युअल अग्रीमेंट बिटवीन द नेशन्स. ते जे राष्ट्र असणार आहेत म्हणजे समजा आपल्याकडं लाईमस्टोन किंवा खनिज जर आपल्याकडे जास्त आहे तर आपली खनिज दुसरे राष्ट्र वापरणार आहेत, त्यांच्याकडे दुसरं काहीतरी प्रोडक्ट आहे, ते प्रोडक्ट आपण वापरणार आहोत. आपल्या दोघांमध्ये काय म्युच्युअल अंडरस्टँडिंग असली पाहिजे, म्युच्युअल एक अग्रीमेंट असलं पाहिजे. कशावरती? रिडक्शन ऑफ टॅरिफ ऑन ट्रेड अँड इलिमिनेशन ऑफ बॅरियर्स टू ट्रेड वरती एक म्युच्युअल अग्रीमेंट असलं पाहिजे त्या दोन्ही राष्ट्रांमध्ये. आता इथं फक्त 2च राष्ट्र आहेत का? अनेक राष्ट्र असतील. एकासोबत अनेक किंवा एकासोबत एक किंवा एकासोबत 2, दोनासोबत 1 असे परम्युटेशन कॉम्बिनेशन जर बनवले तर खूप होतील. पण त्या राष्ट्रांमध्ये म्युच्युअल अग्रीमेंट असला पाहिजे कशावरती? ऑन रिडक्शन ऑफ दी टॅरिफ ऑन ट्रेड अँड एलिमिनेशन ऑफ बॅरियर्स टू ट्रेड. व्हॉट इज टॅरिफ? टॅरिफ म्हणजे काय? Import and export taxes. इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट टॅक्सेस. नॉट ओनली इम्पोर्ट अँड एक्सपोर्ट टॅक्सेस, टॅरिफ म्हणजे टॅक्सेस. ठीक आहे. ऑल दी टॅरिफ टॅक्सेस कम्स अंडर टॅरिफ ओनली. पण ते स्पेसिफिकली इम्पोर्ट एक्सपोर्टच्या बाबतीत तिकडे वापरतो आपण, पण इकडे पण त्याला टॅक्सेसला टॅरिफ म्हणतात. तर टॅक्सेस ह्याचं रिडक्शन झालं पाहिजे आणि जे बॅरियर्स आहेत ट्रेडमध्ये ते बॅरियर्सचं एलिमिनेशन झालं पाहिजे. राईट. FDI आणि FII. आत्ताच आपण FDI FII बघितलं आहे. राईट. एनी NRI एक्सेप्ट resident of Pakistan can invest in India subject to FDI policy of the country. कुठल्याही राष्ट्रातला व्यक्ती आपल्या भारतामध्ये निवेश करू शकतो, फक्त पाकिस्तानचा व्यक्ती करू शकत नाही. पाकिस्तानच्या व्यक्तींवरती आपण बॅन केलेला आहे, त्यांना भारतात निवेश करण्याला बजाव केलेला आहे आपण. का केलाय? का केलाय? कारण त्यांचे आपले राजकीय संबंध चांगले नसल्या कारणाने आपण पाकिस्तानला आपला शत्रू राष्ट्र मानतो. म्हणून त्यांच्या इथल्या लोकांना भारतामध्ये निवेश करता येत नाही. Citizens from Bangladesh, Nepal and Bhutan as well can invest in India as per the norms of FDI policy of the country. आपली FDI पॉलिसी आहे, त्या FDI पॉलिसीच्या अनुषंगाने बांगलादेश, नेपाळ किंवा भूतानचे लोकही भारतामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतात. OCBs which are incorporated outside India and does not come under the purview of RBI guidelines can make fresh investment in FDI as per the FDI policy with prior approval of Government of India and RBI. OCBs म्हणजे ओव्हरसीज कमर्शियल बँक्स. त्या ओव्हरसीज कमर्शियल बँक्स आहेत. आपल्याकडे ओव्हरसीज कमर्शियल बँक्स आहेत ना. मला वाटतं येस बँक ही बाहेरचीच आहे, बरोबर ना? फेडरल बँक बाहेरची आहे, JP मॉर्गन बाहेरची आहे. तर या बँका आपल्याकडे इन्व्हेस्टमेंट करू शकतात, फ्रेश इन्व्हेस्टमेंट. म्हणजे ज्या बँका RBIच्या परव्ह्यू मध्ये येत नाहीत. राईट. इंटरनॅशनल बँका ज्या आहेत, ज्या RBIच्या परव्ह्यू मध्ये येत नाहीत, त्या बँका भारतामध्ये फ्रेश इन्व्हेस्टमेंट करू शकतात FDI पॉलिसी थ्रू, पण प्रायर अप्रुव्हल फ्रॉम दी गव्हर्नमेंट ऑफ इंडिया अँड RBI आणि गव्हर्नमेंट ऑफ इंडिया कडून प्रायर अप्रुव्हल घेतल्याच्या नंतर त्या भारतामध्ये फ्रेश इन्व्हेस्टमेंट करू शकतात RBIच्या गाईडलाईन्सच्या प्रमाणे. ठीक आहे. FII can invest in the capital of an Indian company under the portfolio investment scheme, which limits individual holdings of an FII to 10% of the capital. Foreign institutional investors जे आहेत किंवा हे आहेत ते इंडियन कंपनीच्या कॅपिटल मध्ये इन्व्हेस्ट करू शकतात. कशाच्या माध्यमातून? पोर्टफोलिओ इन्व्हेस्टमेंट स्कीमच्या माध्यमातून. पण त्याला लिमिटेशन दिलेलं आहे, त्याला लॉक केलेलं आहे की त्याची जास्तीत जास्त मर्यादा ही 10%च असली पाहिजे. इंडिव्हिज्युअल इन्व्हेस्टर. म्हणजे मी समजा US चा नागरिक आहे, तसा मी नाहीये, मी भारतातलाच आहे. मी US चा नागरिक आहे, तर मी जर भारतातल्या एखाद्या कंपनीमध्ये इन्व्हेस्ट करणार असेल तर त्या कंपनीच्या टोटल कॅपिटलच्या 10% पर्यंत मॅक्सिमम मी इन्व्हेस्ट करू शकतो. राईट.
and an aggregate limit of FII investments to 24% as applicable by the Indian company by passing a resolution by its general body. आणि एकंदरीत 24% माझ्या कॅपिटलच्या त्या कंपनीच्या ओव्हरऑल कॅपिटलच्या 24% ऍग्रिगेट फॉर्म मध्ये FIIs इन्व्हेस्टमेंट करू शकतात, सब्जेक्ट टू कंडिशन त्या कंपनींनी रेझोल्युशन पास केला असेल त्यांच्या जनरल बॉडीमध्ये. तर ऍग्रिगेट म्हणजे काय, आता मी समजा US मध्ये आहे, आणखी एक व्यक्ती समजा इराणमध्ये आहे, त्यांनी 10% केलं, मी 10% केलं, आणखी एक व्यक्ती कझाकिस्तान मध्ये आहे, त्यांनी 4% केलं. याच्यापेक्षा जास्त लोक त्या कंपनीमध्ये याच्यापेक्षा जास्त लोक करू शकतात, प्रोपोर्शन कमी असेल तर मी 2%, त्यांनी 2%, त्यांनी 2%, बट ऍग्रिगेट इट शुड बी नॉट बी मोर देन 24%. इंडिव्हिज्युअल मी एका व्यक्तींनी फार जास्तीत जास्त किती पर्सेंट पर्यंत इन्व्हेस्ट करू शकतो, मी 10%. पण एन नंबर ऑफ पीपल असतील तर त्या सगळ्यांचा शेअर मिळून जास्तीत जास्त किती पर्सेंट पर्यंत ते इन्व्हेस्ट करू शकतात, 24%, नॉट मोर दॅन दॅट, बट सब्जेक्ट टू कंडिशन रेझोल्युशन पास बाय इट्स जनरल बॉडी ऑफ अ कंपनी, इंडियन कंपनी. इंडियन कंपनीचे जे जनरल बॉडी असते त्या जनरल बॉडीने रेझोल्युशन पास केलं तर, राईट. बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असतात, बोर्ड ऑफ डायरेक्टर्स ते डिसिजन घेत असतात की किती इन्व्हेस्टमेंट आपण बाहेरून मागवलं पाहिजे, केलं पाहिजे. The Indian company which has issued the shares of FIIs under the FDI policy for which the payment has been received directly into the company's account should report these figures separately. आता आपण ते काय तुम्ही आता अकाउंटचा पार्ट पाहणार आहात, हे सर येणार आहेत, सरांनाही फोन करायचा राहिलाय, करू आपण, ठीक आहे. तर ज्या वेळेला तुम्ही रिपोर्ट तयार कराल, फायनान्शियल स्टेटमेंट ज्या वेळेला तयार कराल, तर फायनान्शियल स्टेटमेंट तयार करत असताना एखाद्या कंपनीच्या अकाउंट मध्ये FIIsनी FDI पॉलिसीच्या अंडर डायरेक्टली जर इन्व्हेस्टमेंट केलेली असेल तर अशी जी अमाऊंट आलेली आहे बँक कंपनीच्या अकाउंट मध्ये, ती अमाऊंट वेगळी दाखवावी लागते फायनान्शियल रिपोर्ट्स मध्ये, ठीक आहे. A daily statement in respect of all transactions except derivatives have to be submitted by the custodian bank in soft copy in the prescribed format to the RBI. Right? रोजचे जे ट्रान्झॅक्शन्स आहेत ते ट्रान्झॅक्शन्स RBI ला सबमिट करावे लागतात सॉफ्ट कॉपी मध्ये त्या बँकेला, एक्सेप्ट डेरिव्हेटिव्ह. आता डेरिव्हेटिव्ह म्हणजे काय, डेरिव्हेटिव्ह जर शब्दशः अर्थ घेतला तर डेरिव्हेटिव्ह म्हणजे विच डिराइव्स इट्स काय म्हणूया व्हॅल्यू फ्रॉम दी अंडरलाइंग ऍसेट, विच डिराइव्स इट्स व्हॅल्यू फ्रॉम दी अंडरलाइंग ऍसेट, त्याला डेरिव्हेटिव्ह असं म्हणतात. ते आपण पुढच्या ह्याच्यामध्ये बघू. म्हणजे फायनान्शियल स्पेशलायझेशन मध्ये डेरिव्हेटिव्ह आहेत तुम्हाला, ऑप्शन्स, फॉरवर्ड, स्वॅपिंग है ना, कॉल, पुट वगैरे, ते सगळे त्याच्यामध्ये येतात, ठीक आहे. टाइप्स ऑफ इन्स्ट्रुमेंट. The types of instrument we have already seen what are the types of instrument in previous unit, right? What are the types of instruments? Bonds, debentures and shares, right? So all these are financial instrument. I'm going a little bit fast because see what happened, मी हे सगळं तयार करत असताना इथपर्यंत जेव्हा पोहोचलो म्हणजे मला एकदम जास्त सर्दी झाली आणि मग मी झोपून गेलो, म्हणून मी ते शॉर्ट मध्ये तिथे दिलेलं आहे. तसं त्या टाइप्स ऑफ इन्स्ट्रुमेंट मध्ये आणखी गोष्टी आहेत पण त्या आपण पाहिलेल्या आहेत, तर तुम्ही त्या परत एकदा रिव्ह्यू करा. FDI in an Indian company, again similar thing is been repeated again and again. इंडियन कंपनी मध्ये फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट कशा पद्धतीने असलं पाहिजे किंवा काय. FDI इन व्हेंचर कॅपिटल फंड, राईट. व्हेंचर कॅपिटलिस्ट जे असतात ना, ते काय करतात, तुमच्यासारख्या कंपनीज मध्ये व्हेंचर्स मध्ये इन्व्हेस्ट करतात. ऍक्च्युअली त्यांचा रोल काहीच नसतो, ते फक्त इन्व्हेस्टमेंट करतात, राईट. अँड तुमचं जे काही प्रॉफिट होईल त्या प्रॉफिट वरती प्रॉफिट शेअरिंग करत असतात, राईट. असेच परत एंजल इन्व्हेस्टर्स पण असतात, आणखी वेगळे पण इन्व्हेस्टर्स असतात.
but we are saying about the FDI in venture capitals, right? दुसरा आहे तुमचं मल्टीनॅशनल कंपनीज. व्हॉट इज मल्टीनॅशनल कंपनी? आता इथे आपण डिटेल मध्ये मल्टीनॅशनल कंपनी बघूया. बर, मल्टीनॅशनल कंपनी म्हणजे काय? सगळ्यात मल्टी म्हणजे काय? खूप. मल्टिपल. नॅशनल, नॅशनल म्हणजे काय? कंपनीज. मल्टीनॅशनल कंपनीज. मल्टीनॅशनल कंपनीजचे परत वेगवेगळे प्रकार असतात. मल्टीनॅशनल कंपनी म्हणजे अशी कंपनी जिचं प्रोडक्शन किंवा जिचे ऑपरेशन्स, प्रोडक्शन म्हणण्यापेक्षा ऑपरेशन्स म्हणूया आपण, एकापेक्षा जास्त राष्ट्रांमध्ये ज्या कंपनीचे ऑपरेशन्स असतात त्या कंपनीला आपण मल्टीनॅशनल कंपनी असे म्हणतो. मग आता त्याच्यामध्ये कसे प्रकार आहेत बघा. एखादी कंपनी नेदरलँडची आहे आणि त्या कंपनीचा एक प्रोडक्शन हाऊस, प्रोडक्शन युनिट भारतामध्ये आहे, तर ती मल्टीनॅशनल कंपनी झाली, बरोबर आहे की नाही? पण हे कसं झालं, आता समजा थोडक्यात याला तो शब्द आहे, तुम्हाला काही आठवत नाही आता, बट इट इज लिमिटेड टू 2 नेशन्स होते, राईट? पण एखादी कंपनी आहे जी जर्मन बेस्ड आहे, तिचं प्रोडक्शन युनिट्स से US मध्ये पण आहे, UK मध्ये पण आहे, इंडियामध्ये पण आहे, नेदरलँड मध्ये पण आहे. अशा पद्धतीच्या पण कंपनीज, दोज आर ऑल्सो नोन ॲज मल्टीनॅशनल कंपनीज ओनली, राईट? आणि या मल्टीनॅशनल कंपनीजचं काय असतं की समजा एखादी मल्टीनॅशनल कंपनी, नेदरलँडची कंपनी भारतामध्ये जर अस्तित्वात असेल तर त्याचे नॉर्म्स असतात की इंडियन डायरेक्टर्स किती असले पाहिजे त्या बोर्ड ऑफ डायरेक्टर्स मध्ये, त्याचे नॉर्म्स आहेत. ओके, समजा 10 बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असतील तर 10 बोर्ड ऑफ डायरेक्टर्स पैकी किमान 4-5 हे इंडियन बोर्ड ऑफ डायरेक्टर्स असले पाहिजे, बाकीचे सगळे मग त्यांचे असले तरी चालतात. असे ते नियम आहेत, त्या राष्ट्रानुसार ते व्हॅरी करतात. इंटरनल, आता आपल्या राष्ट्राचं जे धोरण आहे ते सिमिलर दुसऱ्या राष्ट्राचं असेल असं नाही. एखादी कंपनी त्या राष्ट्रामध्ये जर निवेश करत असेल, तिथे जर त्यांचं प्रोडक्शन हाऊस सुरू करणार असेल तर त्याचे असे ते सगळे नियम असतात. तशा पद्धतीने ते नियम फॉलो करावे लागतात प्रत्येक कंपनीला. ओके, we are running a little fast again, I'm saying that again and again. You people go through it thoroughly, and if you have anything to say you can ask me later. Okay, FEMA and FERA, as its name itself reflects that what is FEMA is Foreign Exchange Management Act, and what is FERA is Foreign Exchange Regulations Act. Okay, Foreign Exchange Regulation Act, Foreign Exchange मॅनेजमेंट ऍक्ट. फेमा आणि फेरा हे पण एकच आहे, जसे गॅट आणि WTO. गॅटचं नामांतर WTO मध्ये झालं, फेराचं नामांतरण फेमा मध्ये झालं. ठीक आहे, फेरा ही 1973 मध्ये अस्तित्वात आली होती आणि 2000 मध्ये तिचं रिनेम झालं फेमा मध्ये. तर फेमा किंवा फेरा दोन्हीचंही काय काम आहे? फॉरेन एक्सचेंज मॅनेजमेंट ऍक्ट किंवा फॉरेन एक्सचेंज रेग्युलेशन ऍक्टचं दोन्हीचंही काय काम आहे? फॉरेन एक्सचेंज जो आहे त्याच्यावरती नियंत्रण ठेवणे किंवा त्याच्याविषयी जे काही नियमावली आहे त्या नियमांचं पॉलिसी फ्रेमिंग करणं, राईट? किंवा त्याचं कुठे व्हायोलेशन होत असेल तर त्या व्हायोलेशनचं सेटलमेंट करणं, या सगळ्या गोष्टींसाठी फेमा अँड फेरा आर द्या, त्यांचं त्यामुळे त्या अस्तित्वात आहे. ओके, आता फॉरेन एक्सचेंज म्हणजे काय माहिती आहे तुम्हाला? व्हॉट इज फॉरेन एक्सचेंज? काय फॉरेन एक्सचेंज म्हणजे? फॉरेन करन्सी. फॉरेन एक्सचेंज म्हणजे फॉरेन करन्सी. आता बघा, आता डॉलरची किंमत किती आहे इंडियन रुपीज मध्ये? नाही माहिती? 83, 82 एक्झॅक्टली सांगा. मोबाईल काढू नका. बर, 82च्या आसपास आहे. म्हणजेच US चा $1 बरोबर भारताच्या 83 रुपीज किंवा अप्रॉक्स 83 रुपीज.
बरोबर आहे. बरं, आता हे 83 रुपीज कशावरून ठरवलं त्यांनी, त्या लोकांनी? हाव, डॉलरची किंमत 83 रुपीज कशावरून झाली? एनी आयडियाज? Foreign reserves. मार्केटमध्ये रेट जे चालू आहे. मार्केटमध्ये रेट जे चालू आहे ते पैसा आपला त्याचं डिव्हॅल्युएशन होतं किंवा व्हॅल्युएशन होतं, तर त्याचं काय कारण आहे, कशामुळे होतं असतं सांगा? ते फॉरेन जे डॉलर आहे ते पूर्ण वर्ल्ड मध्ये ट्रेड होतो आणि इंडियाचे ते कमी म्हणजे नाही, याच्यामुळे नाही. एनिबडी, कोणाला सांगायची इच्छा आहे का? ऍटलिस्ट ते प्रयत्न करतायत, तुम्ही प्रयत्नही करत नाहीत. ट्रेडिंग असतं त्याच्यावर. नाही, ट्रेडिंगवर ठरत नाही किंमत. ट्रेडिंगवर किंमत ठरत नाही. तुम्ही जे सांगताय ना ते वेगळं आहे. तुम्ही जे म्हणताय की ट्रेडिंग केल्याच्यामुळं त्या डॉलरची किंमत कमी किंवा जास्त होते. म्हणजे ते आपला जे डॉलर आहे ते पूर्ण जास्त म्हणजे याच्यात काय म्हणतात म्हणजे सगळीकडे चालतं. नाही, तसं ते तर चालतोच ना सगळीकडे. बघा, इंडियाचं याचं तुम्हाला जे सांगायचं ना त्याच्याबद्दल मी खुलासा करतो. पूर्वी जगात जे मानक म्हणजे एक स्टँडर्ड करन्सी जी होती ती गोल्ड होती. ठीक आहे, गोल्डच्या ऐवजी इतर करन्सीचे एक्सचेंज होत होते गोल्डच्या बदल्यात. पण नंतर काही काळाने युएसच्या लोक फार स्मार्ट आहेत, त्यांनी ते मानक करन्सी जी आहे, स्टँडर्ड करन्सी जी आहे म्हणजे ग्लोबल एक्सचेंजसाठी, ते US डॉलर हे केले. म्हणजे US डॉलर कुठल्याही करन्सीचं ज्या वेळेला फॉरेन एक्सचेंज होत असतं त्यावेळेला ते US डॉलर मध्येच होतं. राईट, तुम्ही जे सांगताय ना की मग ते चायना असेल किंवा मग पाकिस्तान असेल, बांगलादेश असेल, मिडल ईस्ट कंट्रीज असतील, इंडिया असेल, कुठल्याही करन्सीचं ज्यावेळेला पेमेंट तुम्ही करत असता, म्हणजे भारत चायनाला जर पेमेंट करणार असेल, तर ऍक्च्युअली भारताने इंडियन रुपीज मध्ये करायला पाहिजे आणि चायनाने त्यांच्या करन्सी मध्ये घ्यायला पाहिजे. पण भारत पेमेंट US डॉलर्स मध्येच करतं, चायना US डॉलर्स मध्येच पेमेंट घेतं आणि नंतर ते कन्वर्ट करतात त्यांच्या लोकल करन्सीमध्ये. ठीक आहे, अशा पद्धतीने ते कन्व्हर्जन होत असतं. पण इथे तुमच्या डॉलरची किंमत वाढली किंवा कमी झाली किंवा भारताची किंमत कमी झाली किंवा वाढली, हे कशावर होतं की तुमचा फॉरेन एक्सचेंज किती आहे, तुम्ही किती एक्सपोर्ट करताय, तुम्ही किती इम्पोर्ट करताय. द मोर यू इम्पोर्ट, तुमच्या रुपयाची किंमत ही कमी होणार आहे. तुम्ही जास्त प्रमाणात इम्पोर्ट केला तर तुमच्या रुपयाची किंमत कमी होईल. तुम्ही जास्त प्रमाणात एक्सपोर्ट केला म्हणजे फॉरेन करन्सी तुमच्याकडे जास्त येईल, तर तुमच्या रुपयाची किंमत ही वाढेल. ज्या वेळेला US डॉलर मानक म्हणून ठरला होता त्यावेळेला US डॉलर भारताच्या 3 पटीत होता. म्हणजे 1 रुपया म्हणजे 3 US डॉलर. 1 रुपया म्हणजे 3 US डॉलर, अशी सिच्युएशन होती ती. पण आज ती कम्प्लिटली काय म्हणूया हे झालेली आहे. बरोबर आहे, $1 म्हणजे 83 रुपये. राईट, म्हणजे त्या काळामध्ये सुद्धा आपल्याकडून खूप जास्त प्रमाणात एक्सपोर्ट होत होता. त्या काळात आपल्याकडून मुबलक प्रमाणामध्ये कापूस, त्याच्यानंतर स्पायसेस हे खूप जास्त प्रमाणात आपल्याकडून एक्सपोर्ट व्हायचे त्यावेळेला. कारण जे आपल्यावर ज्यांनी राज्य केलं ब्रिटनच्या लोकांनी, ब्रिटिशर्सनी, ते आपल्याकडे काय म्हणून आले होते की आम्हाला तुमच्यासोबत व्यापार करायचा आहे. कशाचा? मसाल्यांचा, स्पायसेसचा. भारतातले जे स्पायसेस आहेत ते आजही जगात कुठेच स्पायसेसचं प्रोडक्शन एवढ्या प्रमाणात होत नाही जेवढ्या भारतामध्ये होतं. आणि आपले जे स्पायसेस आहेत अक्रॉस ग्लोब सगळीकडे फेमस आहेत. आपल्यासारखे स्पायसेस कुठेच उगवले जात नाही. राईट, म्हणून पण तरी सुद्धा आपला रुपी डॉलरच्या तुलनेत 83 वरती गेलेला आहे. राईट, कारण आपण कच्चं तेल खूप जास्त प्रमाणात इम्पोर्ट करतो आहे किंवा इतरही गोष्टी भरपूर इम्पोर्ट करतो आहे.
बरोबर. आपण एक्सपोर्ट करायला पाहिजे. ऑनलाईन पार्टिसिपेंट्स काय सांगताय, राहणीमान, आपल्या आजूबाजूचा परिसर, आपण कसे राहतो वगैरे वगैरे. बेसिक नीड्स अकॉर्डिंग टू पॉकेट स्पेंडिंग ऑफ लाईफस्टाईल फीचर अँड ऑप्शन. प्लीज एक्सप्लेन व्हेंचर कॅपिटल 82.72 GDP. ओके. ओके, तर आपण थांबूया. 12 वाजलेत आता. सर येत असतील, आलेले असतील सर. आणि मला आहे ना तुम्हाला सगळ्यांना एक असं विचारायचं आहे की तुमच्यापैकी किती लोकांनी होम असाइनमेंट सबमिट केलेले आहेत. होम असाइनमेंट वेल इन ॲडव्हान्स सबमिट करा, कारण त्याचे तुम्हाला मार्क्स भेटणार आहेत. होम असाइनमेंट सबमिट केले नाही तर प्रॉब्लेम क्रिएट होईल. तुमच्यापैकी जी मंडळी तुमच्या टच मध्ये असतील, इतर मंडळी, त्यांना सांगा. ऑनलाईन पार्टिसिपेंट जे आहेत त्यांना सांगतो आहे मी की तुम्ही देखील, तुम्ही स्वतः तर कराच, पण तुमच्या सोबत इतर कोणी असतील ज्यांना होम असाइनमेंट ज्यांनी केलेले नसतील किंवा ज्यांना काही अडचण असेल तर तुम्ही त्यांना सांगा. आपल्या त्या टेलिग्राम चॅनलवरती आपण 2 व्हिडिओ बनवून टाकलेले आहेत की कशा पद्धतीने तुम्ही तिथे तुमचं अकाउंट क्रिएट करायचं आहे. अकाउंट क्रिएट म्हणजे रजिस्ट्रेशन कसं करायचं आहे, होम असाइनमेंट कसे सबमिट करायचे आहेत. राईट. होम असाइनमेंट सबमिट केले नाही तर प्रॉब्लेम क्रिएट होईल, हे सगळ्यांना तुम्ही सांगा. ग्रुपमध्ये जे डिस्कशन चालतात तिथे सांगा ग्रुपमधल्या पोरांना, वेळेत होम असाइनमेंट सबमिट करा. राईट. ठीक आहे. सर लास्ट डेट कधी आहे सर? ओके सर. लास्ट डेट किती आहे? कारण पोर्टल वरती लास्ट डेट 31 दाखवते आणि तुम्ही जो मेसेज टाकला त्याच्यामध्ये 6 तारीख टाकलेली आहे. मी जो टाकलेला आहे तीच फॉलो करायची. म्हणजे तुम्ही जी टाकली आहे ती की पोर्टल वरची आहे ती? मी जी टाकलेली आहे ती. ओके सर, ओके, थँक्यू. सर 6 तारखेपर्यंत सबमिट केले तर चालेल ना? 6 तारखेपर्यंत का थांबायचंय तुम्हाला? कोण बोलतंय? सर ऍक्च्युली म्हणजे राईट करते मी, तर एक सब्जेक्ट बाकी आहेत, मग कम्प्लीट झाल्यानंतर असं. हो, पण मग 6 तारीख कशाला, तेवढा वेळ कशाला लागणार आहे तुम्हाला? लवकर करा ना, जेवढं लवकर नाही, झालं होऊन तेवढं. जाईल त्याच्या अगोदर कम्प्लीट सबमिट, पण मग विचारते असं. 6 तारखेपर्यंत केलं तर चालणार आहे, पण ऍट द एंड काय होतं, लास्ट आवरला खूप जास्त रश होते, मग ते काहीतरी सर्व्हर डाऊन होणं किंवा ह्या गोष्टी अशा निर्माण होतात. राईट. हो चालेल सर, करून देते मी सबमिट. सर एक छोटासा प्रॉब्लेम झालाय. मी होम असाइनमेंट अपडेट केली आहे, पण त्याच्यावरती डेट ऑफ सबमिशन नाही लिहिली आणि तशीच अपडेट केली, तर चालेल का? काय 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 झालंय? म्हणजे कम्प्लिशन डेट टाकायची असते ना असाइनमेंट वरती, तर ती मी टाकली नाहीये आणि मी तशी स्कॅन करून अपडेट केली आहे, तर चालेल का? कम्प्लिशन डेट नाही टाकली? हो. ठीक आहे, आता अपलोड केली तर तुम्हाला ती काय परत टाकता येणार नाही. तिथे एकदा ती टाकली म्हणजे फायनल झाली ना ती. आता ती डेट अपलोड केली ती येऊ शकेल ना त्याला, कारण ऑलरेडी अपलोड झाली म्हणजे वरतीच झाली. ठीक ठीक. सर एक विचारायचं होतं, डेट ऑफ कम्प्लिशन आम्ही कोणती टाकायची? म्हणजे ज्या दिवशी आम्ही अपलोड कराल त्या दिवशीची टाकायची का त्याच्या अगोदरची टाकायची? तुम्ही ज्या दिवशी लिहिलं त्या दिवशी टाका ना, काय प्रॉब्लेम आहे त्याला, अडचण नाही. ओके चालेल सर, थँक्यू. सर मेसेज करतात स्टुडंट की तुझे होम असाइनमेंट झाले असतील तर मला PDF सेंड कर. हो, हे असं चुकीचं आहे बरं का. मी हे अगोदर पण सांगितलं आहे की एखाद्याने होम असाइनमेंट लिहिले म्हणजे ते सगळ्यांनी कॉपी करणं हे काही ऍक्सेप्टेबल नाही आहे. याच्यासाठी थोडीच ना तुम्हाला हे केलेलं आहे. आणि विद्यार्थी त्याच्यात टाकतातही, ते चुकीचं आहे ते. हो, होम असाइनमेंट म्हणजे काय? होम असाइनमेंट म्हणजे तुम्ही तुमचे जे बुक्स आहेत ते किमान एकदा तरी उघडून पाहावे, अशी ती अपेक्षा असते. काय होम असाइनमेंट तयार करणे म्हणजे काय? तुम्ही ऍटलिस्ट एकदा, आता ते प्रश्न तयार केलेले जे आहेत ते प्रत्येक, मला वाटतं कुठल्या 3ऱ्या युनिटमध्ये, 5व्या युनिटमध्ये, 7व्या युनिटमध्ये असं वेगवेगळ्या युनिट मधले प्रश्न आहेत. किमान तुम्ही ते टाळाल की नाही, हे अरे कुठे सापडणं झाले, नाहीतर तुम्ही ते उघडूनच पाहणार नाही. याची मला खात्री आहे. मला म्हणजे म्हणून ते होम असाइनमेंट करायचे असतात.
आणि ते जर तुम्ही एका दुसऱ्याने केलेले जर कॉपी करणार असाल तर मग ते तुम्ही पाहणार कधी? आणि काही विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे की सर आम्ही ते फुल स्केप वरती केलं, मग फुल स्केप वरती चालणार आहे का? फुल स्केप वरती का केलं तुम्ही? मी तुम्हाला सांगितलं होतं का फुल स्केप वरती करायला? मी तर तुम्हाला सांगितलं होतं थांबा, जोपर्यंत मी सांगत नाही तोपर्यंत करू नका. पण आता केलं तर काय फरक पडला? ते परत रिराईट करा ना. किती वेळ लागतो रिराईट करायला? एक कारण एक तर मुंबईचे आपले गृहस्थ आहेत, म्हणजे आपल्या अभ्यास केंद्राचे हे आहेत ते. त्यांनी मला सांगितलं की सर विद्यार्थी असं सांगतायत की इट इज वेस्टेज ऑफ टाइम. हाऊ कुड यू से दॅट इट इज वेस्टेज ऑफ टाइम? अरे तुम्हाला होम असाइनमेंट लिहायला जर वेळ भेटणार नसेल तर मग तुम्ही परीक्षा कशी लिहिणार आहात? आणि मग अशा वेळेला तुम्ही त्या MBA च्या डिग्रीचं काय करणार आहात? माझा प्रश्न असा आहे. अशा विद्यार्थ्यांनी मला वाटतं MBA ची डिग्री करून काहीच उपयोग नाहीये त्यांना. करू नये त्यांनी MBA ची डिग्री. ज्यांना असं वाटतं की इट इज वेस्टेज ऑफ टाइम. नो, इट इज नॉट वेस्टेज ऑफ टाइम. Rather I will say it is like your practice for your end examination. जेवढ्या वेळेला तुम्ही ते लिहाल तेवढ्या वेळेला तुमची प्रॅक्टिस होईल की नाही? चलो एनिवेज, थांबूया आता आपण इथे. तुमचं नेक्स्ट लेक्चर इथे लाईन अप आहे. ओके सर, काळजी घ्या.